आज आपण घरच्या घरी एकदम साधा सोप्पा केक बनवणार आहोत आणि ह्याचं जे प्रमाण आहे ते आपण वाटी आणि चमच्याच्या सहाय्याने मोजणार आहोत. आणि हा जो केक आहे हा आपण कढईमध्ये करणार आहोत. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. आपण पहिल्यांदा पूर्वतयारी करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे केक टिन घेतलेला आहे आणि त्याला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे. आतमध्ये एक बटर पेपर घालून घेतलाय आणि ह्या बटर पेपरला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी ना तुम्ही तेलाचा वापर केलात ना तरीही चालू शकतो. तर इथे मी व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे. साईडला पण तूप लावून घ्यायचं आहे आणि हा पण बाजूला ठेवून देऊया. त्याच्यानंतर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. ही बारीक करून आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. आणि आता इथे एक मी कढई घेतलेली आहे आणि ही कढई आपल्याला गरम करत ठेवायची आहे. आतमध्ये एखादी प्लेट किंवा जाळी घालून ठेवायची आहे. आता इथे मी केकचं बॅटर बनवायला घेते. त्याच्यासाठी 1 वाटी दूध हे गरम करून थंड केलेलं असं दूध घेतलेलं आहे. आतमध्ये 1 चमचा भरून तूप घातलेला आहे. जर पातळ तूप असेल तर 2 चमचे भरून घाला. नंतर आपण जी साखर मिक्सरला बारीक करून ठेवलेली आहे ती घालून घ्यायची आतमध्ये आणि व्यवस्थित असे ढवळून घ्यायचं आहे. साखर जी आहे ना ही पूर्णपणे दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे आपल्याला आणि हे थोडा वेळ बाजूला ठेवते. आता आपल्याला मैदा आहे तो चाळून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटीच्या प्रमाणामध्ये 1.5 वाटी भरून मैदा घेतलेला आहे. पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आतमध्ये आणि पाऊण चमचा बेकिंग पावडर वापरलेली आहे. दुधाचं मिश्रण जे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये हा मैदा चाळून घ्यायचा आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचे. आपल्याला आतमध्ये जरासुद्धा गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि महत्त्वाचं म्हणजे एकाच साईडने हे ढवळायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे आणि हे पुन्हा एकदा आपल्याला हे असं फेटून घ्यायचं आहे. फक्त फेटताना एवढीच काळजी घ्यायची एकाच साईडने हे फेटायचं आहे. हे जे बॅटर आहे ना हे असं रिबनसारखं हे पडलं पाहिजे. हे बघा. तर इथे माझं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता ह्या बॅटरची. आता हे बॅटर आहे ते आपण केक टिनमध्ये ओतून घेणार आहोत. हे बॅटर सगळं आतमध्ये ओतून झाल्यानंतर काय करायचं थोडंसं असं आपटायचं म्हणजे टॅप करून घ्यायचा. आणि मी इथे जी कढई गरम करायला ठेवलेली आहे ना ह्याच्यामध्ये हा आपल्याला डबा ठेवून घ्यायचा आहे आणि वर एखादं झाकण ठेवायचं. हा जो केक आहे आपल्याला 40 मिनिटं लागणार आहेत बेक व्हायला. मीडियम टू हायवर आपल्याला हा बेक करून घ्यायचा आहे. हे बघा इथे 40 मिनिटं झालेली आहेत आणि मस्तपैकी आपला केक हा बेक झालेला आहे. एखादी टूथपिक घ्यायची आणि त्याच्या सहाय्याने असं बघायचं आहे की आपला व्यवस्थित असा खालीपर्यंत बेक झालेला आहे की नाही. जर टूथपिकला थोडंसं असं लागलं तर समजायचं अजून थोडा वेळ शिजवावं लागणार. तर आता हा इथे मी झाकून ठेवते. वर एखादं कापड टाकायचं आणि हा झाकून थोडा वेळ थंड करून घ्यायचा आहे. इथे माझा केक हा थंड झालेला आहे व्यवस्थित असा. आपण काढून घेऊया आणि मी तुम्हाला आता कापून सुद्धा दाखवते किती मस्त झालाय तो. आपण बटर पेपर वापरलेला आहे त्यामुळे डब्यातून सुद्धा एकदम पटकन असं सुटणार आहे. हां, महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर काय करायचं आपण तूप लावतो ना तुपावर थोडंसं असं मैदा आहे ना तो पूर्ण स्प्रेड करून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये हे केकचं बॅटर ओतायचं आहे. इथे मी तुम्हाला कापून दाखवते. खूप एकदम मस्त असा आपला केक बनवून तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे पण घालू शकता. टुटी फ्रुटी ड्रायफ्रूट्स काही वापरू शकता. मी असाच हा प्लेन केक बनवलेला आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच मस्त मस्त खावा सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.